नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रेसिपी कट्टा या मराठी यूट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे। तर आज स्वादिष्ट उपवास स्पेशल खिचडी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा। तर कशी वाटली साबुदाणा खिचडी? आशा आहे सर्वांना आवडली असेल। जर आवडली असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका आणि अशा सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी रेसिपी कट्टाला भेट देत राहा।